हाय आलोक. नमस्कार, बोला. नमस्कार. रंगपंढरीमध्ये तुझं स्वागत आहे. येस. आणि मला असं वाटतं आतापर्यंत रंगपंढरीमध्ये जे जे इंटरव्ह्यूज झाले त्याच्यामध्ये सगळ्यात यंगेस्ट लहान तू असशील आणि आम्हाला मजा येणार आहे हा सगळा इंटरव्ह्यू केला म्हणण्यापेक्षा गप्पा मारायला. ज्याला आपण आपल्या रंगभूमीवर प्रायोगिक किंवा समांतर रंगभूमी म्हणतो किंवा जिथे खऱ्या अर्थाने प्रयोग केले जातात अशी अपेक्षा असते आणि असा प्रयत्न तुम्ही सगळेच जण करता. अशा वेगळ्या विचारांच्या वेगळ्या धाटणीच्या रंगभूमीवर तू सातत्याने काम करतोयस. ऍक्टर म्हणून आणि दिग्दर्शितही अनेक नाटकं केली आहेस. सुरुवात मला वाटतं जागर आणि आसक्तपासून झाली असावी आणि मला माहिती आहे ते नाटक कंपनी तुमची संस्था आहे ज्यातनं तुम्ही वेगवेगळ्या विचारांची नाटकं करता. मग त्याच्यामध्ये गेली 21 वर्ष आहे. तिची 17 प्रकरणे आहे. सिंधू सुधाकर, रम आणि इतर अशी इतर अनेक नाटकं आहेत. सो ह्या सगळ्या प्रवासाविषयी ऐकायचंय आणि या प्रोसेसविषयी मेनली तुझ्याकडून ऐकायचं. पण तत्पूर्वी अगदी सुरुवात करायची म्हणून ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली? मी आत्ता आपण मगाशी बोलत होतो त्यातलंच एक महत्त्वाचं, मी अक्षरनंदन नावाच्या शाळेत होतो आणि आमच्या शाळेमध्ये माधुरी ताई पण वर्कशॉप घ्यायला यायच्या. माधुरी पुरंदरे सुरुवातीला काही वेळा. आणि आय एम नॉट शुअर का, मला आता खूपच ते पुसट आठवत आहे त्यांनीच का अजून कोणी, पण माधुरी पुरंदरेंनीच मोस्टली एक फ्रेंच पपेट शो बोलवला होता आणि इफ आय एम नॉट रॉंग कलाछायाला त्याचा प्रयोग झाला होता. म्हणजे मी 2रीत किंवा 3रीत असेन मी. आणि ते फ्रेंच पपेट शो जो होता तर ते भयंकर फॅसिनेट मी तेव्हा झालो होतो. आणि त्यानंतर मी लगेच घरी आल्यानंतर आमच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही जे भावंड आहोत, म्हणजे माझ्या आईला 4 बहिणी आहेत, तर त्याला प्रत्येक बहिणीची मुलं असं मिळून मिहीर आणि मिताली असे माझे 2 मावस भाऊ बहीण आहेत. तर आम्ही मिया सुपर पपेट शो असं आम्ही एक पपेट शोची ती माझी पहिली संस्था. असं मिताली आणि आलोक मिया सुपर पपेट शो. आणि त्याचं इन्स्पिरेशन अर्थात तो जो माधुरीताईंनी बोलवलेला फ्रेंच पपेट शोचा कार्यक्रम होता तो बघून खूप मी फॅसिनेट झालो होतो. आणि त्यानंतर हे आम्ही दर सुट्टीमध्ये आम्ही त्याचे प्रयोग करायचो आणि नाटकं बसवायचो. आणि त्यामुळे तेव्हापासून ते सुरू झालं. त्यामुळे ते पहिलं ते होतं असं म्हणता येईल. आणि शाळेमध्ये आम्हाला म्हणजे गांधीजींची नई तालीम जी संकल्पना होती त्या संकल्पनेवर आधारित ही शाळा होती आहे, म्हणजे अक्षरनंदन ही शाळा. त्यामुळे त्या शाळेमध्ये फक्त शिक्षण नसून आम्हाला शेतीचा तास असायचा, आम्हाला म्हणजे शिवण कामाचा तास असायचा, स्वयंपाकाचा तास असायचा. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना लहानपणापासून शाळेत हे तास होते आणि त्याला मार्क नव्हते 8वी पर्यंत. आम्हाला फक्त शेरे असायचे. आणि त्यानंतर मग SSC बोर्डाच्या परीक्षेसाठी म्हणून आम्हाला 8वी 9वी 10वी मार्क असायचे. पण जमिनीवरच बसून बेंचेस असायचे, ते बेंच वर्ग संपला की बाजूला नेऊन ठेवायचे वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीची ती होलिस्टिक अभ्यासाची संकल्पना असणारी शाळा होती. त्यामुळे त्यात आम्हाला नाटकाचाही खूप नेहमी तास होता आणि त्यामुळे ते खूप छान असोसिएशन तेव्हापासून तयार झालंय असं मला वाटतं. आणि मग तिकडनं मग जागर या संस्थेतनं मी एक अब्राहम लिंकनचं पत्र नावाचं नाटक केलं आणि ते त्या अर्थाने पहिलं फुल फ्लेज नाटक होतं. आणि त्याच्यामध्ये मी आणि ओम भूतकर भावाचं काम करायचो. तिथे आम्ही पहिल्यांदा भेटलो असं. आणि मग त्यानंतर कॉलेजमध्ये मी आलो आणि मग मी समन्वय बरोबर काम करायला लागलो, आसक्त बरोबर काम करायला लागलो. आणि पॅरलली आम्ही BMCCतनं सगळे एकत्र काम करत होतो. म्हणजे पुरुषोत्तमला खूपच रिगरसली आणि खूप नेटानी सगळे. त्यामुळे अमेय आणि निपुण हे मला 2 वर्ष सिनियर होते. त्यांना सिनियर सारंग आणि ओमकार गोवर्धन हे त्यांना सिनियर होते. तर BMCCला फॉर्च्युनेटली ही एक परंपरा आहे, म्हणजे नाटकाचं बॅटन पुढे पास करायची म्हणून एक परंपरा आहे. तर तसं. आणि त्याच्यात एक अजून एक चांगली गोष्ट म्हणजे पासआउट झालेले डिरेक्टर्स पुढे डिरेक्ट करायला येत नाहीत, अजिबात येत नाहीत. आणि असा एक नियम आणि भांडण आणि सगळं वाद घालून सारंग आणि ओमकारच्या बॅचनी ती प्रथा बंद पाडली की आम्ही आमचं नाटक बसवू. आणि त्यानंतर त्याचा फायदा खूप चांगल्या प्रमाणात झाला असं मला वाटतं. कारण आम्ही सगळेजणांनी स्वतःची नाटकं मग स्वतः आम्ही बसवत गेलो. आणि अर्थातच सिनियर्स खूप प्रेमाने येतात, पण त्याच्यामुळे नवीन लोक तयार होणं ही प्रक्रिया खुंटते. त्यांना ती गणित माहिती असतात, माहिती असतात, त्याचा प्रभाव पडतो. एक्झॅक्टली. तर ते गणित सगळं बाजूला पडून आपण नाटक करूया या सगळ्या. त्यामुळे मला आता तू म्हटलीस तसं
खूपच प्रभाव आहेत. म्हणजे अगदी म्हणजे आता माधुरीताई या TA बरोबर काम करायच्या, त्यामुळे त्यांनी त्यांचं फ्रेंच तिथून एक काहीतरी इन्फ्लुएन्स म्हणता येईल. समन्वयवरती दुबेजींच्या वर्कशॉप मधनं तयार झालेली संस्था आहे, तर समन्वयचा एक खूप मोठा इन्फ्लुएन्स. तू समन्वय करायचास तेव्हा कोण कोण होतं त्याच्यात? म्हणजे शशांक आणि किरण दादा ही सगळी मंडळी तेव्हा, कारण मला वाटतं संदेश वगैरे तेव्हा संदेश मुंबईला जस्ट गेला होता. आणि त्यावेळेला मी म्हणजे रामप्रहर झालं आणि रामप्रहरचे पण मी काही प्रयोग केले. मी अगदी शेवटचे 2 प्रयोग मी रामप्रहरचे केले. संदेशनीचे नाटक बसवलं होतं आणि तो मुंबईला गेला आणि मग मी ऍक्च्युली इन झालो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यात असे पुण्यात फॉर्च्युनेटली पुण्यासारख्या जागेत मी जन्माला आल्यामुळे आणि वाढल्यामुळे हे सगळे प्रवाह वेगवेगळे येऊन तिथे पोचलेत. म्हणजे जागर आणि संस्था सुद्धा एकातून दुसरी जी फुटत येते. म्हणजे जागरमधनं काही लोक बाहेर येऊन मग पुढची संस्था, मग समन्वय मधनं पुढची संस्था, मग आसक्त मन, तर तसा हा प्रवाह खूप इंटरेस्टिंग आहे. PDA मधनं कुठली तरी संस्था फुटली, मग त्यातून TA पण फुटली, त्याच्यातून ही पण आली. हे जे सगळं आहे त्या सगळ्या वेगवेगळ्या नद्यांचे कुठेतरी प्रभाव असं म्हणता येईल. म्हणजे त्यामुळे म्हणलं तसं जागर, समन्वय, आसक्त या 3 पहिल्या संस्था म्हणता येतील. आणि मग BMCC कडनं काम करत असताना फॉर्च्युनेटली त्यामुळे स्पर्धेपेक्षा अधिक ही सगळी माणसं एकत्र आल्यामुळे खूपच म्हणजे अख्खं वर्षभर पॅक कार्यक्रम तेव्हा तयार झाला. आणि स्पर्धांकडे इनफॅक्ट त्यावेळेला बक्षीस आणि करंडक हा खूपच बाय प्रॉडक्ट या लॉजिकनी बघितल्यामुळे, कारण आम्हाला त्या सगळ्याची किक होती आणि आम्ही सगळे एकत्र जमा झालो होतो अशा वेळेला. तर त्यामुळे मग ते चालू झालं आणि म्हणून मग नाटक कंपनी ही संस्था सुरू झाली. कारण सगळे पासआउट व्हायला लागले एक बॅच. आधी आम्ही निपुण पासआउट झाले, मग त्यानंतर 2 वर्षांनी आम्ही पासआउट झालो. पण जे जमून आलेली भट्टी होती ती असं वाटलं की हे रिटेन व्हायला पाहिजे आणि आपलं नाटकावर प्रेम आहे. तर हे बक्षीस आणि या गोष्टी आता जरी संपल्या असल्या, इंटर कॉलेजेट स्पर्धा संपली असली तरी नाटक करत राहिला पाहिजे. कारण त्यांनी आपल्या सगळ्यांनाच काहीतरी न सांगता येणारं आणि काहीतरी फार महत्वाचं असं दिलंय. आणि म्हणून मग नाटक कंपनी मग सुरू झालं. मला आता सांग की तुझं इंडिपेंडेंटली डिरेक्टर म्हणून केलेलं पहिलं नाटक कुठलं, आणि दिग्दर्शन करताना त्यावेळेला पहिलं नाटक करताना काय आव्हानं आली? पहिलं म्हणजे मी म्हटलं तसं तो आमचा पपेट शोज होता, फॅमिलीतला, कुटुंबासमोरचा, पण तो आपण सोडून देऊया. त्यानंतर मला वाटतं कॉलेजमध्ये आल्यानंतर मी एक इनसाइड आउट नावाचं एक नाटक बसवलं होतं. पूर्ण नाटक होतं ते? एकांकिका होती. मी पहिली बरीचशी नाटकं अर्थातच स्पर्धेसाठी म्हणून बसवली. बरोबर. पहिलं मोठं नाटक गेली 21 वर्ष. गेली 21 वर्ष हे नाटक धर्मकीर्तीनी लिहिलेलं नाटक आहे. तर गेली 21 वर्ष हे त्या अर्थाने धर्मकीर्तीचं सुद्धा पहिलं मोठं नाटक म्हणायला हरकत नाही. यापूर्वी धर्मांनी नाटकं लिहिली होती, पण ती सगळी नाटकं ही बऱ्याचदा असं होत होतं की आपण हा विषय घेऊया आणि या विषयावर नाटक करू, की आता हा विषय इंटरेस्टिंग आहे, आता हा विषय हे भारी वाटतंय. तर हे मला असं वाटतं त्याचं पण हे पहिलं नाटक होतं जे त्याला म्हणायचं होतं. आणि त्या नाटकामध्ये आत्ताच्या काळाचा अर्थ लावायचा अटेम्प्ट होता, की आपण नेमके कुठल्या काळात जगतोय, त्यात आपल्याला आपले फिलॉसॉफिकल प्रश्न काय आहेत, आपलं सामाजिक आपण नेमके अडकलोय कुठे, आणि आर्टिस्टिक क्वेस्ट आपली काय. या 3 ज्या गोष्टी आहेत की सामाजिकता, फिलॉसॉफी आणि आर्ट, या त्रिकोणात ते कुठेतरी शोध चालू होता. आणि त्यामुळे त्या नाटकामध्ये तरुण हा जो मुलगा आहे, जो एका समाजवादी कुटुंबामधनं येतो आणि त्याचं अख्खं त्याला हे वाटत राहतं की माझे आई वडील खूप चांगले आहेत, भले आहेत, पण ते मॉडेल आत्ता वर्क होईना झालेलं आहे. आणि जे आत्ता संपूर्ण त्यात रोडीज मध्ये तो मुलगा जातो आणि ते सगळं एका अर्थाने सरियल स्पेसमध्ये पुढे नाटक जातं. पण हे जे आपलं म्हणजे भारताच्या संदर्भात सुद्धा काय मॉडेलनी आपला भारत हा देश सुरुवातीला ज्या मॉडेलवर उभा राहिला आणि पुढे काय काय त्याचं स्थित्यंतर कसं होत गेलं, तर त्या समाजवादी घरातल्या एका मुलाला इतक्या हार्डकोर कॅपिटलिस्ट संस्कृतीच्या आत उतरावंसं का वाटतं आणि त्याचं पुढे काय होत जातं, तर त्या सकम होण्याची ती गोष्ट आहे असं आपण ते म्हणूया. त्यामुळे ती गोष्ट आमच्या सगळ्यांसाठीच एका अर्थाने खूप महत्वाची होती. कारण मी तुला म्हटलं तसं मी अक्षरनंदन शाळेत होतो, तो एक अख्खा एक वारसा तो आहेच. आणि तो सगळाच वारसा असल्यामुळे, आणि वारसा नॉट इन बॅड सेन्स, आपण असं म्हणूया की जे लहानपणापासून जे आत इन्सेप्ट होत गेले धर्माच्या बाबतीत तर खूपच जास्त, आणि त्याचे आई वडील सुद्धा चळवळीतले आहेत. तर त्या अर्थाने गेली 21 वर्ष हे नाटक फार सिग्निफिकंट होतं असं मला वाटतं. आणि तेव्हा मी सगळेजण 21 वर्षाचेच होतो. म्हणजे धर्मा 21 होता, मी 20 होतो. आणि मग त्यानंतर
ते आम्ही विविध ठिकाणी त्याचे प्रयोग केले. त्याचे आम्ही 2दा इटलीला दौरे केले. इटलीमध्ये 2 मोठ्या फेस्टिवल्सला त्याचे प्रयोग झाले. आणि त्याचे प्रयोग करत असताना मला असं वाटतं की त्याच्या आधी एक दोनशूर नावाचं एक नाटक केलं होतं आणि पुरुषोत्तमला केलं होतं. तर मला असं वाटतं त्या स्पर्धेपेक्षा ती एक सिस्टीम म्हणून तेव्हापासूनच डेव्हलप झाली. ते म्हणजे स्क्रिप्ट आल्यानंतर असं होत नाही की स्क्रिप्ट आहे आणि आता आधी आपण फक्त वाचन करूया अशा पद्धतीने नाटक बसवण्याची पद्धत पहिल्यापासूनच नव्हती. म्हणजे स्क्रिप्ट आल्यानंतर एक तर स्क्रिप्ट थ्रूआउट द प्रोसेस इव्हॉल्व्ह होत जाणं हीच प्रक्रिया कायम होती. आणि पहिल्या दिवशीच जेव्हा एक कच्चा आराखडा जेव्हा लिहून तयार होतो तेव्हाच ऍक्टर्स सुद्धा इन होतात. त्याच वेळेला सेट डिझायनर पण इन होतो. तेव्हाच म्युझिकचा माणूस पण इन होतो आणि त्याच वेळेला लाईटचा माणूस पण इन होतो. तर पहिल्या दिवसापासून ही सगळी माणसं एकत्र इम्प्रोवाइज करत जाण्याची गंमत आहे. त्यामुळे असं पण होतं की ऍक्टर स्वतःचाच पहिल्या दिवशी काय कपडे वाटतायत, काय सेट वाटतोय, इथून ते सुरू होत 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 माझं काम ऍक्च्युली गोष्ट काय नको आहे हे बाजूला काढणं अशा पद्धतीचा अटेम्प्ट पहिल्यापासून राहिलेला आहे. की मला हे हवंय पेक्षा सगळं आपण बोर्डवरती आणूया, कारण प्रत्येक जण आपापलं नरेशन घेऊन नाटकात यायला पाहिजे ही इच्छा होती. की आता समजा आपण फक्त नाटकाचा सेट पाहिला आणि त्या नाटकाच्या सेटचं स्थित्यंतर सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं होत जातं हे जरी पाहिलं तर इन इटसेल्फ त्या सेटच्या ट्रान्झिशन मधनं एक गोष्ट कळावी, एक नरेशन कळावं. ते इन्स्टॉलेशन असावं एक की जे बदलत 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 गेलं. म्हणजे फक्त सेट पाहिला तरी त्यांना गोष्ट कळावी, फक्त म्युझिक ऐकलं तरी गोष्ट कळावी. फक्त नाटक हे लेखकाचं न राहता त्या टीम मधल्या प्रत्येकाचं आतमध्ये येणं काय आहे हा पहिल्यापासून तो प्रयत्न होता. आणि त्यामुळे ऋषिकेश नागावकर नावाचा आमचा जो मित्र आहे ज्यांनी यातले अनेक नाटकांचे सेट्स केले तो पण त्यातला तो कचऱ्यातून कला करणारा माणूस आहे. तो त्याला जितक्या गोष्टी या आमच्याकडे गोडाऊन होतं BMCCला मोठं आणि ते आम्ही आता नाटक कंपनीचं सुद्धा एक तसं आपोआप तयार झालंय. तर त्यात अनेक सुरस आणि चमत्कारिक गोष्टी होत्या. म्हणजे कारण ते BMचं गोडाऊन असल्यामुळे त्यात लाकडी कपाट, खुर्च्या, लोकांच्या फाईली, फोटोज काहीही असायचं, सापही असायचे वेळप्रसंगी, उंदीर सगळंच होतं. म्हणजे तर सेट नाटक सुरू व्हायच्या आधी तालमीच्या पहिल्या दुसऱ्या दिवशी लोक तिकडे जाऊन आपापल्या नाटकाला उपयुक्त ज्या वस्तू वाटतायत ते घेऊन यायचे. आमच्यासाठी मी तो असा एक खजिना होता ज्याच्यामधनं काहीही निघायचं. म्हणजे गंजलेली सायकल, कुठली तरी मूर्ती, कुठल्या तरी माणसाची, कुठल्या तरी फेस्टिवल मधली, किंवा एकदा रस्त्यावरचं ते काम चालू रस्ता बंदचा बोर्ड, ते तिथे वेगवेगळ्या ठिकाणून येऊन पडलं होतं. कारण तो आणि ती घाण होती जागा, म्हणजे टॉयलेटच्या शेजारी होती, प्रचंड अस्वच्छ जागा होती. पण आमच्यासाठी म्हणजे ते म्हणजे खजाना होता तो. त्यामुळे आम्ही तिथे जाऊन त्या वस्तू घेऊन त्या हळूहळू मग इनकॉर्पोरेट होत व्हायच्या. त्यामुळे या सगळ्या नाटकांमध्ये ते एक साधर्म्य आहे की हे नाटक हे सांगता येणार नाही की कुठल्या टप्प्यावर सेट बांधला गेला आणि कुठल्या टप्प्यावरती ऍक्टिंग कुठे संपली. आणि म्हणजे असं होतं की आता वाचन झालंय मग आता आपण स्टँडिंग करूया, कारण या पद्धतीत सुद्धा काही नाटकं पुढे ऍक्टर म्हणून मी केली. पण मला असं वाटतं की मी डिरेक्ट करत असताना मला याची कायम गंमत येत आलेली आहे की आपण हे सगळं आणि त्याला ऑर्केस्ट्रेट करायचं काम माझं आहे, रादर दॅन त्यातल्या डिरेक्टर शब्दामधलं जे अधिकारवाणी जी आहे ती मला काही पटत नाही, काही आवडत नाही. त्यामुळे हे आपण कामं वाटून घेतली आहेत. माझं काम हे आहे की या नाटकासाठीचं सगळ्यात योग्य डिसिजन मला घ्यायचं आहे, हे माझं काम आहे. पण हे नाटक माझंच आहे अशा पद्धतीचं कधी वाटलेलं नाही. त्यामुळे ही एक प्रक्रिया आहे जी या सगळ्या काळात सापडत गेली. हे इंटरेस्टिंग आहे खूप. तरी सुद्धा मी तुला काही ट्रॅडिशनल प्रश्न विचारणार. प्लीज प्लीज प्लीज. म्हणजे तुझी पद्धत ही जरी युनिक असली किंवा तुमची इव्हॉल्व्ह झाली जरी असली तरी, की आता अगदी सुरुवातीला संहितेची निवड हा आमचा विषय आहे. बरोबर. तर तू आतापर्यंत जी नाटकं केलीस त्या बाबतीत काय सांगशील, की काय तुला आकर्षित करतं, बरोबर बसवावं असं वाटतं? सुरुवातीला मी कॉलेजमधनं जी नाटकं केली, ज्याची आम्ही पुढे ती नाटकं एक्सटेंड करून त्याचे व्यावसायिक अंगाने पण प्रयोग केले, तर ती सगळी नाटकं ही कथा होत्या, ज्या मुळातच अतिशय काय म्हणूया आपण नाट्यपूर्ण आणि कथा वाचूनच गंमतील अशा त्या गोष्टी होत्या. त्यात अँटन चेकावची गोष्ट असेल किंवा त्याच्यामध्ये चेकावची ओव्हर सीझन नावाची एक गोष्ट आहे, दोनशूर ज्याच्यावरून घेतलंय, तर किंवा इन्स्टिट्यूट ऑफ पाउटॉलॉजी संतोष चिंत्रेंची साप्ताहिक सकाळमध्ये एक कथा आली होती. तर या सगळ्या गोष्टींची नाट्य रूपांतर केली होती सुरुवातीचा खूप काळ.
किंवा एक म्हणजे गुलजारांचे एक रावी पार नावाच्या कथासंग्रहातला भय नावाची एक कथा होती. अशा अनेक सुरुवातीचा काळ आम्ही सायकल व्यंकटेश माडगुळकरांचं. तर हा एक सगळा एक प्रभाव होता की आपण आधी मुळात गोष्टच घेऊया, जी गोष्टच आपल्याला आवडतीये, आणि मग ती गोष्ट इम्प्रोव्हाइज करत करत त्याचं स्क्रिप्ट बनवत जाणं. आणि अर्थात तेव्हा एक लेखक असायचा जो त्याच्या नोंदी करत स्क्रिप्ट बनवत जायचा. पण आम्ही सुरुवातीला गोष्टी डिस्कस करायचो की कुठली गोष्ट करूया. हे धर्मकीर्ती आणि धर्मकीर्ती फर्ग्युसनला होता तेव्हा. हे सुरुवातीचा आमचा काळ खूप इंटर कॉलेजिएट लेवलवर होता. आणि हे 2010 नंतर, ही आत्ता गेली जी 10 वर्ष आहे 2009 नंतर, ती आम्ही ज्याला आपण म्हणूया की आम्ही बाहेर येऊन स्वतंत्र नाटक करतोय. धर्मकीर्ती काय स्वतःची नाटकं स्वतः लिहित होता फर्ग्युसनला. त्यामुळे आम्ही एकत्र येऊन जेव्हा गेली 21 वर्ष हे नाटक केलं तेव्हा स्क्रिप्ट रेडी होतं, म्हणजे पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत. आणि मला असं वाटतं की त्याची निवड ही अतिशय, मला असं वाटतं की धर्मकीर्ती आणि मी पहिलं गेली 21 वर्ष, त्याच्यानंतर नाटक नको नावाचं एक नाटक केलं. त्यानंतर तिसरं नाटक आम्ही शिवचरित्र आणि एक नावाचं नाटक केलं. त्यातला एक भाग सदानंद मोरेंनी शिवचरित्र हे नाटक लिहिलं होतं खूप पूर्वी, जे कोणी केलं बंद पडलं अशी 5-6 वेळा गोष्ट झाली, ते कॉन्ट्रोवर्शियल होतं. त्यातला एक हा भाग धर्मकीर्तीने लिहिला होता. मग बिनकामाचे संवाद आणि डाऊटफुल गेज ॲट उबर ॲट मिडनाईट अशी आम्ही 5 नाटकं आम्ही एकत्र मी आणि धर्मकीर्तीने केली आहेत. आणि आता मी फिल्म पण केली आहे, अश्लील उद्योग मित्र मंडळ नावाची. आम्ही दोघांनी, त्यांनी लिहिली आणि मी डिरेक्ट केली असं. तर आमची ही 5 कामं आणि 6वी फिल्म, असं आम्ही एकत्र एक प्रवास करत आलेलो आहोत. तर धर्मकीर्ती आल्यानंतर एक झालेला महत्वाचा फरक असा की स्क्रिप्ट रेडी असायचं आणि मग त्याच्यावरती काम सुरू व्हायचं. पण स्क्रिप्टच्या नंतर मी म्हणलं तशी ही पद्धत तशीच होती. तर मला असं वाटतं की स्क्रिप्ट निवडताना त्याच्यातलं, मला असं वाटतं प्रत्येकाच्या मनातलं एक काहीतरी डिझाईन असतं. आणि मनातलं डिझाईन मला असं म्हणायचंय की म्हणजे आपल्या डोक्यात आत्ता काय काय चाललंय याचं जर का एक चित्र काढलं तर त्याच्यामध्ये काहीही असू शकतं. म्हणजे आत्ता मी ज्या हायवेनी आलो ते असेल, मी आत्ता वाचनाला जिथे गेलो होतो तिथे जी 10 लोक होती ती, आत्ता मी जी बिर्याणी खाल्ली ते असेल. तर माझ्या डोक्यात अनेक चित्र छोटी छोटी एकत्र मिक्स वेगवेगळी असतात. आणि मला असं वाटतं की ते जे एक मनात असणारं चित्र आहे त्याचं रिफ्लेक्शन जर मला त्या स्क्रिप्टमध्ये दिसायला लागलं तर मला काहीतरी गंमत तयार होते. आणि माझी बहीण ही चित्रकार आहे, माझी मोठी बहीण जी आहे ती. त्यामुळे मी लहानपणापासून मला चित्रकला हा माझा अतिशय कळीचा विषय आहे. त्यामुळे माझं अख्खं नातं हे व्हिज्युअलशी आहे रादर दॅन शब्द. म्हणजे मला आधी त्या दृश्यात्मक गोष्टींची किक बसते आणि त्यातून मग मी शब्दाकडे उलटा येत जातो. असं सुरुवातीला होत होतं, नंतर एक वेगळा टप्पा पण झाला नंतर. तर मला असं वाटतं की ते पहिला बराच काळ माझ्या मनात जे चित्र आहे ते चित्र आणि ती व्हिज्युअल स्क्रिप्टमध्ये दिसायला लागली तर ते मला असं वाटायला लागायचं की हे काहीतरी करायला पाहिजे. कारण मला हे चित्र काढायचंय, मोर दॅन एनिथिंग मला इन्स्टॉलेशन करायचंय, मला हे चित्र काढायचंय, मला ही फ्रेम बघायची आहे. आणि मग त्याच्यामध्ये सुरुवातीचा अप्रोच हा खूपच एका चित्रकारासारखा आणि इन्स्टॉलेशन आर्टिस्ट सारखाच होता, जिथे ऍक्टर्स सुद्धा इन्स्टॉलेशनचा भाग होते रादर दॅन ऍक्टर्स. त्यामुळे माझा एंट्री पॉइंट हा बऱ्याचदा चित्र हाच होता. आणि नंतर मी जेव्हा आषाढातील एक दिवस केलं अतुल सरांबरोबर, तिथे पुन्हा भाषा नावाचा एक भागाचं पुन्हा रिव्हिजिट करता आलं. पण त्याआधीचा हा बराचसा काळ हा कारण धर्मकीर्ती वॉज टेकिंग केअर ऑफ लँग्वेज इन अ वे. तो भाषा बघत होता आणि मी त्यातलं दृश्य बघत होतो. तू व्हिज्युअल्स म्हणतोयस किंवा चित्र म्हणतोयस, ती तयार कशी होतात तुझ्या मनात आणि एक्झिक्यूट कशी करतोस? हा खरं खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. कारण तसा म्हणजे ते इतक्या रॅन्डम गोष्टी जोडल्या गेलेल्या असतात. नाटक नको नावाचं जे नाटक होतं त्या नाटकामध्ये असं मुळात होतं की एक नाटकाचा गट आहे आणि त्यांना एक नाटक करायचं आणि त्यांना ते सापडत नाहीये. आणि त्या एका पॉइंटला अतिशय नाटकाच्या स्पेसमध्ये त्यातला एक मुलगा आहे ज्याला लोक सतत हेटाळणी करतायत. आणि ते जे सगळं पॉलिटिक्स त्या ग्रुपमध्ये पण घडतं की एक कोणीतरी त्यातला डिरेक्टर असतो, कोणीतरी एक टाकाऊ मुलगा असतो, त्याचं नाव झाटू असंच असतं, ज्याला सगळेजण झाटूच म्हणत असतात. ते त्या अर्थाने खूपच म्हणजे एका पॉइंटला ते घाण ग्रोटेक्स होत जायचं नाटक पुढे पुढे. पण ते नाटकाचा मूळ मथळा हा होता की एका हॉलमध्ये ते रात्रभर आहेत आणि त्यांचं नाटकाची तालीम सुरू होते तेव्हा ते तालीम करत असतात आणि हळूहळू ते गेम सुरू करतात, खेळायला लागतात.
आणि त्याच्यामधनं हळूहळू ते खूप पर्सनल स्पेसमध्ये जायला लागतात, आत उतरायला लागतात आणि ती अजिबात मानवणारी नसते, कम्फर्टेबल नसते, त्रासदायक असते. आणि त्या नाटकाच्या स्पेसमध्ये जे ते घडतं की इम्प्रोव्हायझेशन चाललंय, तर एक असा त्याच्यात एक सीन होता की एक ॲक्टर आहे आणि त्याला एक पोलीस रात्री चालू जात असताना पोलीस अडवतो आणि तो म्हणतो लायसन्स दे. आता हे इम्प्रोव्हायझेशन करत असतात नाटकामध्ये ॲक्टर आणि त्याचा डिरेक्टर. तर ही लाईन एका पॉईंटला ब्लर व्हायला लागते की आपण ॲक्टर म्हणून इम्प्रोव्हाइज करतोय का तू डिरेक्टर म्हणून माझ्याशी बोलतोय. ते नाटकाच्या स्पेसमध्ये ते जे थिन लेअरवर एका पॉईंटला गेम सुरू होतो की ते फक्त परफॉर्मन्स पुरतं राहत नाही, त्याच्यात आपल्या वैयक्तिक बाबी सुद्धा येतात. म्हणजे तालमीला आपण नुसते ॲक्टर म्हणून येत नाही, आपण त्या माणसानी आधी काय केलंय, माझ्याशी कसा वागलाय. आणि याच्यात अजून एक अशी पण एक गोष्ट तयार होते की आम्ही सगळे एकत्रच काम, म्हणजे मी, अभय, मेनन, अमेय, ऋतुराज, अक्षय टंगसाळे, एका रोलच्या ऑडिशनसाठी आम्हाला असे समोरासमोर फोन यायचे म्हणजे, आणि आम्ही एकत्र बसलेलो असायचो. तर ते फार इंटरेस्टिंग होतं की जेव्हा, तर ते पण सगळं त्याच नाटकाच्या गटामध्ये असतं की तू माझ्यापेक्षा पुढे चाललायस का, आपण कसं डील करूया. तर तो जो सगळा एक भाग आहे तो त्या नाटकाच्या नाटक नको या नाटकामध्ये ते होतं. त्याच्यामध्ये शांतता कोर्ट चालू आहेचा पण एक रेफरन्स त्या नाटकात. नाटक आपण कधीतरी बघितलं तर अजून डिटेलमध्ये बोलू शकू, पण मुद्दा त्यातला असा की जेव्हा नाटकाची तालीम संपायची, आमचा पित्ती हॉल नावाचा हॉल होता BM ला, तर मला काय इंटरेस्टिंग असं वाटायचं की तालीम संपल्यानंतर सगळे घरी जायचे आणि घरी गेल्यानंतर खुर्च्या ज्या असतात हॉलमधल्या त्या रोज वेगवेगळ्या पद्धतीने ठेवल्या जातात. आणि त्या दिवशी काय घडून गेलंय तशा त्या खुर्च्यांची मांडणी असते. त्या दिवशी जी तालीम होऊन गेली त्याचा रेफरन्स ते इन्स्टॉलेशन मांडलेलं असतं तिथे. आणि सगळे गेल्यानंतर आमच्याकडे एक असं होतं की किल्ली जी असायची ती एका मामांना द्यायला जायला लागायचं. हे कॉलेजमधलं मी सांगतोय. तर तेव्हा मी सगळे गेल्यानंतर मी लॉक लावून, मी आणि काही जे शेवटचे उरलेले असतील, तर मला रोज हे बघायला आवडायचं की आज ही झालेली रचना काय आहे, आजचं इन्स्टॉलेशन काय आहे. आणि तर ते इन्स्टॉलेशन माझ्या मनात फार पक्क होतं आणि त्या खुर्च्यांचं, आणि ते बदलत राहायचं रोज. तर ही जी रोज रात्री आणि कुठली तरी एकच ट्यूब चालू आहे, सेट वरती जो एक अर्धवट पडलेला लाईट आहे, त्यातनं जे दृश्य तयार होतंय ते नाटक नको मध्ये यावं असं मला वाटत होतं. आमच्या वैयक्तिक आयुष्यातले जे हेवे दावे आणि प्रेम हे एकाच वेळेला ज्या गटामध्ये असतं ते यावं हे वाटत होतं. आणि प्रत्येक नाटकाचं असं काही ना काहीतरी एक एलिमेंट त्याच्यामध्ये आहे जो, आणि खूपच, म्हणजे आता गेली 21 वर्षाच्या वेळेला मला असं वाटतं की एकदा आम्ही तालीम करत होतो आणि काही केल्या, काही सापडत, हा खूपच वियर्ड किस्सा आहे. तर वैकुंठ स्मशानभूमी जी आहे ती खूप, म्हणजे हे वियर्ड वाटेल ऐकायला, पण ती खूप सुंदर जागा आहे, म्हणजे सिरीन जागा आहे. तर माझा ओम नावाचा जो मित्र आहे तर तो स्मशानभूमीमध्ये नाटक लिहायला म्हणून जायचा. आणि असं तर आमची ती मध्ये भेटायची पण जागा होती आणि आम्ही तिथे मागे जाऊन बसून गप्पा मारायचो वगैरे, असं सगळं होतं. मी म्हटलं ऑलरेडी मी हा डिस्क्लेमर दिला की वियर्ड वाटेल, पण हे खरं आहे. तर आमच्या तालमीत गेली 21 वर्षाच्या वेळेला काही केलं, एक सीनचं स्ट्रक्चर काही सापडत नव्हतं आणि ते की काय करूया हे कळत नव्हतं. आणि वैकुंठ स्मशानभूमीच्या मागे एक नदी म्हणावं असं ते काही उरलं नाही, आता एक ओढा आहे तो, तर त्यात एक डुक्कर होतं मेलेलं. हे वियर्ड वाटेल परत, म्हणजे मेलेलं डुक्कर असं त्या एका दगडावरती ते आदळत होतं. आता या इमेजचं म्हणून एक काहीतरी मनामध्ये तयार होतं, हे काहीतरी झालं. आणि मी एकटाच होतो, मी चालत चालत त्या ओढ्यापाशी गेलो होतो आणि त्या ओढ्यात ते मेलेलं डुक्कर होतं आणि ते बघून तालमीला आलो. आणि त्याचं अर्थार्थी थेट कनेक्शन लागेल असं नाही, पण त्याचं एक काहीतरी नातं त्या दिवशीच्या तालमीत होतं आणि त्या तालमीतल्या नात्याचं काहीतरी पुढे सीनमध्ये रूपांतर झालं. त्यामुळे आता हे मेलेलं डुक्कर हा नाटकातल्या तालीम संपल्यानंतरचा लागलेला सेट, किंवा त्यावेळेलाच हॉलमध्ये रंगकाम चाललं होतं तेव्हा तेव्हा घोडे मांडले होते सगळ्यांनी, अशी स्ट्रक्चर्स उभी केली होती आणि अख्खा हॉल पांढरा होता. तर आम्ही इम्प्रोव्हाइज केलं त्या स्ट्रक्चरवरच आणि मग नाटकाच्या सेटमध्ये ते घोडे आले, ज्याला एक हाईट, उंच, सखल, खालीवर भाग असेल, पण ते आलं कारण ते घोडे तिथे होते आणि आम्ही त्याच हॉलमध्ये, म्हणजे मुळामध्ये ज्या गोष्टी आजूबाजूला आहेत त्या आत घेऊन काय पद्धतीने आपल्याला काम करता येईल. आणि ही नाटकाची गंमत आहे की आपण इथे आपला जो मेक बिलीफचा जो मुद्दा आहे की आपण ते मानूया आणि इकडे अचानक एक मांजर येऊ शकते, हा जो बिलीफचा जो मुद्दा तयार होतो
तर त्या अर्थाने जे काही आपल्या आसपास दिसतंय ते आपण आतमध्ये कसं घेऊ शकतो आणि जे आपल्या आसपास आहे ते आपल्या डिझाईनमध्ये कसं येऊ शकतं. हा एक भाग झाला हा या बाजूने. आणि अर्थातच स्क्रिप्टमध्ये धर्मकीर्ती जेव्हा लिहितो तेव्हा त्याच्यात अर्थातच इमेजेस असतात, म्हणजे त्या इमेज सुद्धा कशा फुलवायच्या हा भाग. आणि अर्थातच सगळे ज्या पद्धतीने करतात की स्क्रिप्ट लिहिताना लेखकांनी ज्या काही गोष्टी लिहिल्यात त्या आपण पाळायचा आणि त्याचं म्हणणं काय हे जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करतच असतो. पण त्या बरोबरीने या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी इन करून घेणं हा मला असं वाटतं की त्या दिवशी तालमीला म्हणजे मी बेसिक स्ट्रक्चर वगळता तालमीला येताना सुद्धा मी फार ठरवल्याचं आठवत नाही. त्यात माझ्या आळसाचा एक भाग आहे आणि दुसरा भाग जेन्युइन हा आहे की त्या दिवशी तालमीत काय घडेल त्याच्यासाठी आपण मोकळं असणं फार आवश्यक आहे. राईट फ्रॉम इंट्युशन असेल, सेट असेल. त्यामुळे अनेक नाटकांच्या वेळेला ऍक्टर्स फ्रस्ट्रेट झालेले आहेत. आमेय आणि मेननचं भांडण झालेलं होतं, म्हणजे गंमत किस्सा म्हणून. तर सिद्धार्थ मेनन आणि आमेय वाघ अक्षरशः एक दिवस की हे नाही काहीच घडत नाहीये. आणि तर तेव्हा आणि याच एका ह्याच्यावर की हे फायनली मला असं वाटतंय की हे होणार आहे बरोबर, अशा एका बिलीफवर तो सगळा गाडा चाललेला असतो. त्यावर काही लोक विश्वास ठेवतात, काही लोक विश्वास ठेवत नाहीत. काही आजवर तरी नाटकं आपण काय म्हणूया आपण ठरवलं होतं त्याच्या जवळपास तरी आली आहेत. त्यामुळे ते वर्क झालंय असं म्हणायला हरकत नाही. ती नाटकं चांगल्या वाईटाच्या पलीकडे ती वाईटही असू शकतात, पण जे प्रयोग म्हणून तरी ते उभं राहिलंय या अख्ख्या प्रोसेस सकट. तर त्याच्यामध्ये त्या दिवशी काय काय इन होत जाणार आहे ह्याच्यासाठी ओपन राहणं. त्या मॅजिक वरती जास्त विश्वास आहे तुझा? खूपच त्या दिवशी काय होईल खूपच विश्वास आहे. आणि 2 ऍक्टर्स समोर आल्यानंतर सुद्धा म्हणजे एक सीन मला असं आठवतंय की अनेक वेळेला इम्प्रोवाइज करत राहणं याच्यामध्ये जी एक ट्रिप आहे ती कशातच नाहीये दुसरी, की आपण एकच सीन त्यांच्या बॅकस्टोरीज बदलून पुन्हा तोच सीन आता करूया, असं करत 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 इतक्या गोष्टी त्याच्यात एकाच सीन मध्ये मिळत जातात. आणि त्याच्यात सगळंच मिळतं. मग त्यात कॉस्ट्युम्सही मिळतात, त्यात सेटही मिळतो, त्याच्यामध्ये म्युझिकही मिळतं, कारण आपण तेच परत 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 खोलात जाऊन करत राहतो. त्यामुळे मला तुझी पद्धत आहे म्हणजे संहितेपासून प्रयोगापर्यंतची ही जी काय आम्ही पुढचा प्रश्न आम्ही विचारतो की ढोबळ मनाने तुमचे काय टप्पे आहेत एखादं नाटक उभं करण्याचे, तर तुझे प्रत्येक नाटकाची वेगळी आहे का? प्रत्येक नाटकाची वेगळी. म्हणजे आता मी हे गेली 21 वर्ष आणि नाटक नको बद्दल बोललो, त्यानंतर आता मी गालिब नावाचं नाटक ओमनी लिहिलं आणि मी ते बसवलं. तर ते मिर्झा गालिबच्या पोएट्रीवर त्यांनी एक नाटक अर्थात लिहिलेलं होतं आधी, आणि त्यांनी ते आधी त्याचा एक प्रयोगही केला होता, पण ते नंतर काही कारणामुळे ते झालं नाही आणि आम्ही पुन्हा त्याची प्रक्रिया सुरू केली. तर आता जर का गालिबवर नाटक करायचे तर ते तितक्या शुष्कतेनं आणि कवितेचा गंध नसताना करता येणं फार अवघड आहे. त्यामुळे आमच्या त्या तालमीमध्ये असा नियम होता की मुशायरा एक सीन होता नाटकामध्ये की मुशायरा आहे, तिथे मोमीन आहे, गालिब आहे, सगळी मंडळी आहेत. तर आमच्या तालमीच्या सुरुवातीला असा नियम होता की टीम मधल्या सगळ्यांनी रोज एक कविता करून ऐकवायची, करून रोज, आणि 2 ओळींची पण चालेल, कशीही चालेल. आणि तालमीचं शेड्यूल असं असायचं की वेळ असायचा याच्यासाठी ठेवलेला, आणि त्याला रेग्युलर लोक फील घेऊन शमे महफिल असायची आणि लोक अत्तर लावून. आणि त्याच्यात ही पण हायरार्की नव्हती की लेखकच कविता लिहितोय आणि दिग्दर्शकच लिहितोय आणि नटच लिहितोय. त्यात जो माणूस नवीन आलाय आणि जो प्रॉपर्टी ठेवणार आहे फक्त एक, तो सुद्धा कविता करायचा आणि मॅनेजर सुद्धा कविता करायचा आणि कोणीही, म्हणजे असं काही त्याच्यात ती हायरार्की नव्हती. त्यामुळे त्या नाटकासाठी म्हणून काय पद्धत वर्क होणार आहे, तर त्यासाठी त्या कविता करत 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 आम्ही आपोआपच गालिबच्या कवितेच्या आधी आम्हाला त्याच्यातच, मी मगाशी म्हणलं की साकेत कानिटकर आमचा मित्र कविता लिहायला लागला, अनेक लोक कविता लिहायला लागले त्यानंतर. आणि ती फार सुंदर मोमेंट होती की नाटक आपण करतोय तर ते कोरडं राहून नाही करता येणार आपल्याला, आणि कविता नुसती गालिबची वा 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 करण्यापेक्षा आपण काय आहोत आणि आपण आतून कविता नावाच्या गोष्टीच्या मेकिंगची गंमत घेऊ शकतो का, अशी एक गंमत. आणि त्या कविता मी स्वतः केलेल्या अतिशय भुक्कड कविता होत्या, पण ती स्पेसच अशी असते नाटकाची की जिथे आपण वल्नरेबल व्हायला ओके असतात सगळेजण, आणि तो आपला एक अलिखित नियमही असतो की आपण इथे वल्नरेबल होऊया. तर त्या सगळ्या भुक्कड कविता वाचण्याचं सुद्धा जे धैर्य आपल्याला त्या स्पेसमध्ये मिळतं, तर ते गालिबच्या संदर्भात सांगता येईल. शिवचरित्र आणि एक हे जे नाटक होतं ते पॉलिटिकली खूपच डायनॅमिक नाटक होतं. ते यापूर्वी 3 डिरेक्टर्सनी हातात घेऊन सोडून दिलेलं होतं, कारण भांडारकर इन्स्टिट्यूट जेव्हा फोडली त्या अख्ख्या घटनेवर हे नाटक लिहिण्यात आलेलं होतं. त्यामुळे त्याचा
कॉन्ट्रोवर्शियल त्यातला भाग, त्याची मांडणी, हे सगळंच खूप डायनॅमिक होतं. आणि त्या काळात मी एम ए सोशॉलॉजी मी केलं नंतर, त्यामुळे सोशॉलॉजीला गेल्यानंतर त्याचा सुद्धा एक अख्खा इम्पॅक्ट होता. आणि त्याच काळात सत्यशोधक हे नाटक अतुल सर करत होते, आणि तेव्हा शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला हा तो संपूर्ण काळ आहे. तर मी सांगायचा मुद्दा असं की त्या काळात ती पद्धत, म्हणजे आम्ही त्या काळात सगळ्या म्हणजे काही महत्त्वाच्या त्यातल्या संभाजी ब्रिगेडच्या काही माणसांना, म्हणजे श्रीमंत कोकाटे सर जे आहेत त्यांना आम्ही जाऊन तिथे भेटलो. अनेक लोक जी या विषयाशी महत्त्वाचं काम करतायत, मोरे सर होते, अनेक लोक, पण त्याच्याशिवाय ते नाटक करता येणं फार अवघड होतं. त्यामुळे त्यातलं जे ग्राउंडवर्क आहे, त्या लोकांशी जाऊन बोलणं आहे. लातूरमध्ये आम्ही काही ठिकाणी प्रयोग केले, ती सगळी चळवळीतली पुन्हा हार्डकोर माणसं होती तिथे. पेपरमध्ये नंतर प्रचंड त्या नाटकाबद्दल गरळ ओकली गेली. खूपच सगळं डायनॅमिक काळ होता. पण जसं गालिबच्या काळात आम्ही कविता करायला लागलो, तसं सिंधू सुधाकर रमाणी इतर जेव्हा मी केलं 2016 साली, त्याच महिन्यात माझं लग्न होतं. म्हणजे तर त्यामुळे त्या नाटकात खूपच जास्त लग्न, रिलेशनशिप्स, असणं नसणं म्हणजे काय, आत्ताचे बदललेले नातेसंबंध म्हणजे काय आहेत, ते एकच प्याला या नाटकाचं कंटेम्पररी व्हर्जन होतं. म्हणजे त्याच्यात त्यात एकच प्यालामधलेही सीन्स होते आणि एक आत्ताच्या काळातल्या सुद्धा पॅरलल रियालिटीचं ते नाटक. कोणी लिहिलं होतं? ते आशुतोष पोद्दारनी लिहिलं होतं. आणि गडकरींचे अर्थातच त्यात बरेच सीन्स होते. आणि आशुनी त्यातले मधले प्रसंग म्हणजे जे होते ते, आणि अर्थात नाटकाची संपूर्ण बांधणी आशूची होती, आशुतोष पोद्दारची. तर त्या काळामध्ये जे माझ्या आयुष्यात चाललंय ते आणि नाटक मॅच करण्याची गंमत मी अनुभवू शकलो. कारण ते एक खऱ्या अर्थाने म्हणजे हे पिकासोचं एक, माधुरी त्यांचंच एक चरित्र, पिकासोचं एक पुस्तक जे लिहिलं, खूपच सुंदर पुस्तक आहे. तर त्याच्यामध्ये कधीतरी पिकासोला कोणतरी विचारतं की तुम्ही डायरी लिहित नाही का, तर पिकासो म्हणतो की माझी डायरी वाचायची असेल तर माझी चित्र बघा, ओळीनी बघा, तुम्हाला कळेल काय चाललंय. तर ते मला खूप आवडलेलं वाक्य होतं. त्यामुळे मग मला असं वाटलं की आपल्याकडे नाटकं ओळीनी पहा, माझी नाटकं ओळीनी पहा. तर असं मी ते म्हणजे हे कुठेतरी मनात होतं. तो संहितेच्या बदलांविषयी मला विचारायचं, जसं तू म्हणालास की धर्मकीर्ती असेल, आशुतोष असेल, त्यांनी एक काहीतरी विशिष्ट साचा ते घेऊन आलेले असतात. आणि त्यानंतर दिग्दर्शक म्हणून तुला काय कारणांसाठी हे बदल करावेसे वाटतात आणि करावे लागतात? बरोबर, 2 कारणं मला वाटतात. म्हणजे गेली 21 वर्षाच्या संदर्भात एक अख्खी स्क्रिप्ट तयार होती. त्यापूर्वी काही लेखकांना त्यांनी वाचूनही, दिग्दर्शकांना वाचूनही दाखवलं होतं. ते काही कारणामुळे वर्कआउट झालं नाही. पण त्यानंतर मी म्हटलं तसं तालीम सुरू झाली आणि त्या नाटकाच्या सेटमध्ये जेव्हा हा मगासचा पुन्हा घोडे आले, हाईट आली, त्यातली ते स्ट्रक्चर आलं, तेव्हा धर्मकीर्तीलाच असं वाटलं की आता हा सीन म्हणजे आपण ह्याच्यात काही गोष्टी कमी आहेत आणि हा जो सीन आपल्याला मिसिंग वाटतोय तो या उंचीचा वापर करून आपण करूया. तर तालमीच्या काळामध्ये हा सीन तयार झाला आणि तो आम्ही एकत्र असल्यामुळे ते शक्यही झालं की हे इथे आहे तर आपण काय पद्धतीने वर्क करूया. त्यामुळे लेखक सेटवर असणं ही खूप फायद्याची गोष्ट आहे. म्हणजे त्यालाही दिसत होतं की आज हे काय घडतंय, ओके हा सेट आलाय तर आपल्या स्क्रिप्टशी काय नातं लागतं तर आपण हे असं करून बघूया का. आणि ही प्रोसेस खूपच डायनॅमिक होती. त्यामुळे मी बदल करण्यापेक्षा तो आम्ही एकत्र बदल केला असं मला वाटतं. पण सिंधू सुधाकर रमाणी इतर जे नाटक आत्ता मी बसवलं शेवटचं, तेव्हा माझे आणि आशूचे खूपच वाद झाले. कारण तो त्याच्या शब्दांविषयी आणि स्क्रिप्टविषयी खूपच आग्रही होता आणि त्याचं म्हणणं होतं की तू हे का बदलतोयस ते मला सांग. आणि मी म्हणलं तसं या डायनॅमिक प्रोसेसमध्ये ती सगळ्यांनाच पचते असं नाही, असं कोणालाही वाटू शकतं की अरे असं कसं काय. तर त्यांनी लिहिलेल्या स्क्रिप्टमध्ये मी अर्थातच त्या गोष्टींमध्ये जसे बदल करत गेलो तेव्हा आशूचं म्हणणं होतं की तू मला प्रयोगाचं स्क्रिप्ट काय ते दाखव. तर माझं आशूला म्हणणं होतं की ते बनतंय. तर तो म्हणत होता की असं कसं चालेल, तू मला हे सांग की स्क्रिप्ट काय. तर आमचे त्यावरून खूपच तेच विचारते की ह्या मागे काय होतं. मला असं वाटतं की ते काय कारण होती, करून बघण्याचीच गोष्ट आहे. म्हणजे ते मला करून जेव्हा मी एक सीन 4-4 वेळा करत होतो तेव्हा असं वाटत होतं की अर्थात ते नाटकाचं स्ट्रक्चरही त्याच्यामध्ये 2 काळ आहेत, एकच प्यालाचा काळ आणि एक आत्ताचा काळ. तर त्याचं स्ट्रक्चर जो नॉन लिनियर स्ट्रक्चर होतं, पुढे मागे जात होतं. तर मला नाटक बघत असताना मला कायम असं वाटतं की मीच ऑडियन्स आहे पहिला. आणि हे अर्थात समर सरांनी एका म्हणजे सौमित्र जो आमचा मॅनेजर आहे तो DES ला होता, तर ते त्याला असं म्हटले होते हे पुण्यात असण्याचे प्रिव्हिलेजेस काही, की असे खूप लोक वेगवेगळी जी बोलत असतात ते आपल्यापर्यंत कुठून ना कुठून तरी येत राहतं. तर समर सर असं म्हणले होते सौमित्रशी बोलताना की तुम्हाला चांगलं नाटक वाईट नाटक वगैरे या घोळात न पडतात
तू ऑडियन्समध्ये ते नाटक बघू शकशील का हे आधी तू ठरव. तर तुला ते नाटक बघता यायला पाहिजे आणि तुला ते नाटक आवडायला पाहिजे. तर हा एक डोक्यातला जो मुद्दा आहे की मी ऑडियन्स आहे आणि मला ते नाटक आवडायला पाहिजे, त्याच्यामध्ये हे वर्क होईल, हे असं करू तसं करू या कुठल्याही घोळात न पडता. तर त्या अर्थाने मला असं वाटणं की हे असं वर्क होतंय, हा सीन उलटा करूया, इकडून मागून पुढून घेऊया, आणि माझ्या बरोबर टीम मधल्या लोकांनाही वाटणं आणि ते करून बघणं. आता तो सीन 4 वेळा करून पाहिल्यानं नॅचरली पॉसिबिलिटी 8 होतात की हे असंही करता येतं तसंही करता येतं. तर त्याच्याबद्दल आशू ओके होता, ओपन होता, पण त्यावरून फायनल परफॉर्म काय स्क्रिप्ट होणार आहे हे आम्ही पुढे मागे म्हणजे जिक्सॉ पझल आम्ही लावत खूप काळ बसलो होतो. तर त्याचं बदल होण्यामागचं कारण मला हे वाटतं की एकतर त्याचा आपण असं म्हणूया की अतिशय साध्या भाषेमध्ये त्याची नाट्यमयता कशाने अधिक वाढते, त्याचा प्रेक्षकाला शेवटी खुर्चीत खिळवून ठेवणं हा अर्थातच ते वर्क व्हायला पाहिजे. हा तर सरळ सरळ भाग आहे की ते नाटक बघणं आवश्यक आहे लोकांनी आणि त्यांचं मनोरंजन होणं आवश्यक आहे. त्यांनी तिथे मग त्यांना आवडणं न आवडणं हा पुढचा भाग झाला. तर ते कशाने वर्क होणार आहे, कुठला सीन कशानंतर आल्याने आपण हुक होतोय, हा एक गमतीचा एक्सरसाइजच आहे. ते पझल जोडण्यासारखंच आहे की हे पझल असं लावलं तर ते गंमतशीर होतंय, असं लावलं तर ते गंमतशीर होतंय. त्यामुळे मला असं वाटतं की हा एकमेव क्रायटेरिया आहे की ते नाटक वर्क व्हायला पाहिजे, नाट्यमय व्हायला पाहिजे. आणि नाट्यमय इन प्युअर सेन्स की ते नाटक बघत राहावंसं वाटलं पाहिजे आणि त्या नाटकाबरोबर आपण प्रवास करत राहायला पाहिजे की हे नाटक कुठून कुठे घेऊन चाललोय मी, हा प्रवासाचा फील टिकून ठेवण्यासाठी ते फार आवश्यक आहे. तर ते एक मला वाटतं. आता काही वेळेला असंही झालेलं आहे की स्क्रिप्टमध्ये ज्या काही गोष्टी नाही आहेत त्या गोष्टी अर्थात बसवताना ज्या ऍड होतात, तर अनेक नाटकामध्ये म्हणजे मी मधल्या बसवलेल्या 4 नाटकामध्ये आपल्याला सुरुवातीला एक स्टेज दिसतं, गेली 21 वर्षाला घोडे दिसतात, नाटक नकोला हॉल दिसतो, गालिबमध्ये एक अख्खा एक नदीचा घाट दिसतो, असे वेगवेगळ्या म्हणजे हे दिसतात, बिनकामाच्या समाजमध्ये एक ऍक्टर दिसतो आणि ते सगळं नाटकाच्या शेवटी फुटतं. म्हणजे घोडे पडतात, नाटक नको मधला हॉलच आडवा तिडवा होतो, गालिबमधलं स्ट्रक्चर तो एक गवंडी असतो तो फोडून टाकतो. तर हे एखादी गोष्ट बनणं आणि फुटणं हे डोळ्यासमोर जे आपल्या सतत चालू असतं, जो मूळ नाटकाचा गाभा आहे असं मला वाटतं. तर त्या काही गोष्टी सुद्धा नाटकात ऍड झालेल्या आहेत. म्हणजे की हा सीन आपल्याला ऍड करावासा वाटतोय. मी आता हा मुळात सीन नाहीये की असा तो स्ट्रक्चर फोडतो वगैरे, पण तो आपण ऍड करूया कारण तो पुन्हा वर्क होईल. त्यामुळे पुन्हा ते वर्क होण्यापाशीच येऊन पोचतं असं मला वाटतं.